नमस्कार, मी स्मिता स्वाद शिदोरीचामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते। आज मी तुम्हाला खमंग खुसखुशीत असे नाचणीचे थालीपीठ कसे बनवायचे ते दाखवणार आहे। फक्त परफेक्ट प्रमाणच नाही तर खूप साऱ्या छोट्या छोट्या टिप्स सोबत आजची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे। त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला उपयोगी पडेल। वेळ न घालवता पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूया। तर या ठिकाणी मी 1 वाटी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे। मध्यम आकाराचे 3 कांदे इथं मी बारीक चिरून घेतलेले आहेत। सर्व जिन्नस आपण याच वाटीने मोजून घेणार आहोत। तर 1 वाटी कांदा या ठिकाणी घेतलेला आहे। तर कांदा चिरल्यानंतर तुम्ही पाहू शकता असे याच्यामध्ये लेयर्स असतात। तर हे लेयर्स आपल्याला सगळे व्यवस्थित तोडून घ्यायचे आहेत, म्हणजे कांदा आपल्याला हाताने छान असं चुरून घ्यायचा आहे। यासोबत यामध्ये घालायचे सारख्याच वाटीने पाव वाटी गाजराचा खीस। आता गाजर आणि कांदा हाताने अशा प्रकारे चुरून घ्यायचा आहे। ज्यावेळेला आपण कांदा हाताने अशा प्रकारे व्यवस्थित चुरून घेतो त्यावेळेला कांद्याची प्रत्येक लेयर्स ही वेगवेगळी होते आणि थालीपीठ थापत असताना थालीपीठ तुटत नाही। दुसरी गोष्ट म्हणजे कांदा आणि गाजरला स्वतःचं असं पाणी असतं, हाताने चुरून घेतल्यामुळे त्याला पाणी सुटतं आणि मग नंतर पाण्यामध्ये पीठ भिजवत असताना त्याचा अंदाज चुकत नाही। तर इथे गाजर आणि कांदा मी व्यवस्थित हाताने चुरून घेतला। आता यामध्ये घालायचे नाचणीचे पीठ। तर सारख्याच वाटीने इथं 1 वाटी मी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे। पीठ चाळून घट्ट दाबून भरून घेतलेलं आहे। त्याच वाटीने इथं आपल्याला घ्यायचे अर्धी वाटी ज्वारीचं पीठ। यासोबत यामध्ये घालायचे पाव वाटी बेसन पीठ आणि पाव वाटी तांदळाचे पीठ। बेसन पीठ वापरल्यामुळे आपले थालीपीठ आतून खुसखुशीत होते, तर तांदळाच्या पिठामुळे हलकासा लेअर त्याचा कुरकुरीत व्हायला मदत होते। आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ। यासोबत घालायचे काही पावडर मसाले, अर्धा चमचा भाजलेल्या धन्याची पावडर, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे। ओवा हाताने असा चुरून घ्यायचा, म्हणजे त्याचा स्वाद खूप छान यामध्ये उतरतो। हे पहा, हातावर चुरून घेतल्यानंतर अशी याची थोडीशी पावडर होते, ती यामध्ये घालून घेऊ। यासोबत यामध्ये घालूयात 1 चमचा मिरचीचा खरडा। तर यामध्ये 4 ते 5 मिरच्या, 4 लसणाच्या पाकळ्या आणि थोडेसे जिरे तव्यावरती छान परतून घेऊन जाडसर असं ठेचून घेतलेलं आहे। याऐवजी तुम्ही 1 चमचाभर लाल तिखट वापरलं तरीही चालू शकतं। आता हे सगळं हाताने व्यवस्थित असं सुरुवातीला मिसळून घेऊ। हे मिसळत असताना हाताने व्यवस्थित दाबून मिसळून घ्यायचं, म्हणजे कांदा आणि गाजर याने जे काही पाणी सोडलेलं असेल त्यामध्ये पीठ भिजलं जातं आणि मग नंतर पाण्यामध्ये पीठ भिजवत असताना पाण्याचा अंदाज आपला चुकणार नाही। तर या ठिकाणी मी पीठ मिसळून घेतलं, जितकं शक्य तितकं ते ओलसर झालेलं आहे। आता यामध्ये पाणी घालू आणि हे पीठ मळून घेऊ। तर इथे मी सारख्याच वाटीने 1 वाटी पाणी घेतलेलं आहे। थोडं थोडं पाणी घालून हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं। खूप घट्टही नाही मळायचं किंवा खूप सैलसरही मळायचं नाही। तर इथे बघा, मी व्यवस्थित असं पीठ मळून घेतलेलं आहे। तर संपूर्ण 1 वाटी पाणी मला यासाठी लागलं। आता यामध्ये बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालू आणि हे सगळे एकजीव मिसळून घेऊ। पीठ भिजवल्यानंतर मात्र याला असंच अजिबात सोडायचं नाही, लगेच थालीपीठ करायला सुरुवात करायची, कारण यामध्ये आपण ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे। आता ज्वारीच्या पिठामुळे याला पाणी सुटू शकतं आणि पीठ सैल पडतं आणि पीठ जर सैल पडलं तर एक तर थालीपीठ आपल्याला व्यवस्थित थापता येत नाही आणि जरी व्यवस्थित थापलं गेलं तरी ते भाजल्यानंतर पातळ किंवा चिवट होऊ शकतं। त्यामुळे पीठ भिजवलं की लगेच थालीपीठ करायला सुरुवात करायची। तर थालीपीठ आपल्याला किती मोठं किंवा लहान थापायचं आहे त्या अंदाजानुसार याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे या पद्धतीनं, आणि मग थालीपीठ थापून घ्यायचं आहे। आता इथं मी थालीपीठ थापण्यासाठी एक कॉटनचा रुमाल घेतलेला आहे। हा नेहमी थालीपीठ थापण्याचा माझा रुमाल आहे, त्यामुळे थोडासा पिवळसर दिसेल तुम्हाला। एका वाटीमध्ये इथं मी पिण्याचं पाणी घेतलेलं आहे। हा रुमाल या पाण्यामध्ये घालायचा, पूर्णपणे भिजवून घ्यायचा आणि सगळं पाणी यातलं पिळून काढायचं आहे। रुमाल असा ओलसर करून घेतला। आता पोळपाटवरती याला पसरून घ्यायचं आहे व्यवस्थित। भिजवलेल्या पिठामधला तयार करून घेतलेला गोळा असा यावर ठेवायचा। हात आपला पाण्यामध्ये भिजून ओलसर करायचा आणि हाताच्या पुढच्या बोटाने पसरवत या पद्धतीने हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे। हे पहा, बोटाला चिकटतंय असं वाटलं तर हात पुरा थोडासा तुम्ही ओलसर करू शकता। थालीपीठ थापत असताना खूप जाडसरही नाही थापायचं किंवा खूप पातळही नाही थापायचं। या पद्धतीने थालीपीठ थापून झालं। आता हाताने अशा प्रकारे रुमाल उचलायचा आहे आणि थालीपीठ भाजण्यासाठी आपण तव्यावर घालायचं आहे। पण त्याआधी इथे मी एका गॅसवरती तवा गरम करत ठेवलेला आहे। तवा चांगला गरम झाला की याला एक अर्धा चमचा तूप लावून घ्यायचं आहे। तूपही चांगलं गरम झालं की उचलून घेतलेला रुमाल तव्यावरती असा उलटा घालायचा आहे आणि हलक्या हाताने वरचं कापड फक्त उचलून घ्यायचं आहे।
हे पहा. आता थालीपीठ तव्यावर घातल्यानंतर वरची बाजू कोरडी होईल इतपत त्याला भाजून घ्यायचं आहे. वरची बाजू थोडीशी कोरडी झाली की याला कडेने तूप सोडायचं आहे. तूपऐवजी तुम्ही तेल वापरलं तरीही चालेल. आता थालीपीठ उलटून घेऊ. थालीपीठ उलटून घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूनेही याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा. जर थालीपीठ भाजत असताना तुम्ही तेल लावलं तर थालीपीठ थोडंसं मऊ पडतं आणि जर थालीपीठ भाजत असताना त्याला जर साजूक तूप लावलं तर थालीपीठ वरून थोडंसं कुरकुरीत थोडंसं खुसखुशीत होतं. तर इथे बघा दोन्ही बाजूने मी थालीपीठ खमंग भाजून घेतलेलं आहे. याला पॅनमधून काढून घेऊ आणि याच पद्धतीने बाकीचे थालीपीठसुद्धा थापून घेऊ. आता प्रत्येक वेळेला थालीपीठ थापत असताना रुमाल असा पाण्यामध्ये भिजवून घ्यायचा, ओलसर करायचा, पुन्हा पिळून घ्यायचा आणि मग त्यावर थालीपीठ थापवून घ्यायचं. तर थालीपीठ भाजत असताना त्यामध्ये तूप किंवा तेल सोडण्यासाठी हवं तर असे छोटे होलसुद्धा तुम्ही करू शकता. याने व्यवस्थित भाजताही येतं आणि तूप किंवा तेलही व्यवस्थित सोडता येतं. आता थालीपीठ तव्यावर घालत असताना जर ते कापडाला चिकटलं तर पाणी थोडंसं घ्यायचं आणि कापडावर असं घालायचं आणि अलगद कापड उचलून घ्यायचं. थालीपीठ आपोआप निकळतं आणि मग नेहमीप्रमाणे दोन्ही बाजूने खमंग असं थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. तर इथं मी दुसरं थालीपीठसुद्धा खमंग भाजून घेतलं, तुम्ही पाहू शकता. आता पटकन आपली प्लेट सर्व करूयात. चला तर मग आजच्या या खमंग खुसखुशीत आणि पारंपरिक रेसिपीसोबत निरोप घेऊयात आणि पुन्हा भेटूयात लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत.